नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। कालपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सुरक्षित असलेल्या फोंडा घाटात सकाळी 10च्या दरम्यान दरडी कोसळण्यास सुरुवात झाली। दगड, मलबा, माती रस्त्यावर पसरल्याने वाहतूक अक्षरशः बंद झाली। जेसीबीद्वारे दरडी हटवून एक मार्ग खुला केला, मात्र घडणीनंतर पाझरणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे दरडी कालांतराने कोसळत होत्या। खारेपाटण, तावडेवाडी या भागामध्ये डोंगर भागात 5 घरे असून त्यामध्ये 40 ते 45 लोकांची वस्ती आहे। या डोंगर भागात असलेल्या घराच्या मागील भागातील डोंगराला काही प्रमाणात भेगा जात माती खाली आली आहे, तसेच काहींच्या अंगणाचा भाग खचल्याचा प्रकार घडलाय। रत्नागिरीत सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गाला बसलाय। सततच्या पावसामुळे परशुराम घाटातील मातीचा ढिगारा रस्त्यावर आलाय। परिणामी महामार्गावरील वाहतूक एकेरी स्वरूपात सुरू आहे। कणकवली विद्यामंदिर हायस्कूलच्या पर्यावरण सेवा योजना या विभागामार्फत योजना प्रमुख श्री प्रसाद राणे यांनी आज प्रशालेतील विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष गणपती बाप्पांची मूर्ती कशा प्रकारे तयार करावीत आणि ते रंगवून कसे पूर्ण करावेत याबाबत प्रात्यक्षिकासह माहिती दिली। जालन्यातील मराठा आंदोलकांवरील लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ आज पिंपरी चिंचवड भागात शहरबंदी पाळण्यात आली। शहरातील सर्व भागातील व्यावसायिकांनी दुकाने बंद ठेवली व अनेक शाळा महाविद्यालये देखील बंद होती। आमदार नितेश राणे हे रविवार 10 सप्टेंबर पासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत। या दौऱ्यादरम्यान आमदार नितेश राणे हे ग्रामस्थ, शेतकरी, मच्छीमार, कार्यकर्ते, पदाधिकारी, कर्मचारी यांच्या गाठीभेटी घेणार आहेत। यावेळी विकास कामांवर आणि जनतेच्या मागण्यांवर चर्चा करण्यात येणार आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।